काय केलं झिल आमचा भाई होतो हिडू. तो हिडू बघताना तुमच्या झिलाचं तो हिडू मी बघलं. तुम्ही झिलात गाडी मारली होत्या. होय मारलं. मी माझा हॉटेल झाली होतो. हॉटेल झाडताना माझा ती छत्री गावली. हिडू बघले म्हणा ती छत्री तुमची मी घेऊन दिलो. बरा केला बरा केला. छत्री मिळली ते गेल्यावर शहरावली ते काय दुकानदार आमचे इले गेल्या वर्षा किलेची छत्री किलेच गेलो छत्रीमुळे सत्यानाश झालो माझं. गाडी घालता का मग मी ऐकलो. नाही रे आता काय करतले माझ्या तोंड स्वादित नाही बोला आता माका माझीच चूक आता माका नडली पोर असं नाही होत. रेनकोट हो रेनकोट टाकलं बॅगेत असतो बघ बघ आता त्यांनी बिचाऱ्यांच्या सत्री दुकानदारांप्रमाणिकपणा त्यांनी होणार नाही सगळा रोई सारखा माहिती पैसे सोपवूया आम्ही. चायनीसात गेले अरे ते सगळ्या चायनीसच करून टाकले ह्या माझा आपले जातो तुम्ही गाडी नको घालता. बाबा जाऊ नको बरं केलं जे छत्री आणली ती तरी मिळली. आता यांनी रेनकोट 800-900 रुपयाचो घाललेलो काय करतले रडतलो.